Hello, good evening everyone. Now we start our second unit, media mix and media strategy. In our second unit, four topics are there: media mix, media choice, emerging media, media strategy. आता आपण पहिला टॉपिक आपला जो आहे मीडिया मिक्स तो डिस्कस करूया. व्हॉट इज मीन बाय मीडिया मिक्स? मीडिया मिक्स म्हणजे एक्झॅक्ट काय? A combination of media types is known as the media mix. No advertiser can really only on one medium to reach his audience. Even a small advertiser having a small media budget has thousands of media from which to choose a typical media mix for consumer budget, such as soft drink, will include television, outdoor, POP, and even the print media. This combination plays a crucial role in reaching the maximum number of consumers at the minimum cost. Once a media plan is ready, the decision is to be made about the media mix. Selecting the media mix involves several considerations. आता यातून आपल्याला एक्झॅक्ट काय कळतं? द कॉम्बिनेशन मीडिया मिक्स. मग हे कॉम्बिनेशन म्हणजे तरी काय? तर तुम्हाला बऱ्याच वेळा माहिती असेल, एखादी ऍड ज्या वेळेला आपण टीव्ही वरती पाहतो, तर ज्या वेळेला एखादा प्रोडक्ट आपण टीव्ही वरती पाहतो, काय तो प्रोडक्ट आपल्याला नंतर दुसऱ्या कुठे पाहावयास मिळत नाही का? तर तसं नसतं. ज्या वेळेला आपण तो प्रोडक्ट टीव्ही वरती पाहतो, सेम प्रोडक्टच्या ऍड आपण बऱ्याच वेळा इंटरनेट वरती पाहतो. सेम प्रोडक्टची ऍड बऱ्याच वेळा आपण आपल्या न्यूजपेपर्स मध्ये पाहतो. सेम प्रोडक्टची ऍड बऱ्याच वेळा आपण आउटडोअरला, जसं की रस्त्याने वगैरे जाताना मोठमोठे फ्लेक्स लागलेले असतात, त्या फ्लेक्सला सुद्धा पाहतो. मग एकच प्रोडक्ट पण अशा वेगवेगळ्या सोर्सेस किंवा असे वेगवेगळे मीडियम का यूज करतं? तर मग हे जे वेगवेगळे मीडियम आहेत, ह्या सगळ्या वेगवेगळ्या मीडियमना मिळून जे कॉम्बिनेशन बनवलं जातं, यालाच म्हटलं जातं मीडिया मिक्स. नाऊ, व्हॉट इज द नीड फॉर मीडिया मिक्स? मीडिया मिक्सची गरज काय आहे? तर when a planner use more than one medium in the plan, the result is a media mix. There could be many reasons why the planner looks at a media mix versus single medium. Some of them could be the following. आता त्यांनी काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये, तर मीडिया ज्या वेळेला मीडिया प्लॅनर मीडिया मिक्सचा विचार करायला बसतो, त्यावेळेस त्याच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी नक्कीच येतात की कोणत्याही एका मीडियाचा वापर करून आपण आपल्याला हवी तशी त्या प्रोडक्टची ऍडव्हर्टाइजमेंट करू शकत नाही. कारण एखाद्या पर्टिक्युलर मीडिया थ्रू आपण आपल्या सर्व टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकत नाही. मग कारण आपला टार्गेटेड ऑडियन्स हा नक्कीच डिवायडेड असणार आहे. काही टार्गेटेड ऑडियन्स आहे जो की न्यूजपेपर वाचतो, काही टार्गेटेड ऑडियन्स आहे जो की टेलिव्हिजन बघतो, तर काही टार्गेटेड ऑडियन्स आहे जो की रेडिओ ऐकतो. मग अशा प्रत्येक टाईपच्या जर आपल्या ऑडियन्स पर्यंत आपल्याला पोहोचायचं असेल, तर प्रत्येक कार्यासाठी आपल्याला मीडिया मिक्सची हेल्प घ्यावी लागणार आहे. मीडिया मिक्सचं कॉम्बिनेशन बनवावं लागणार आहे. मग याच्यामध्ये कोणकोणते पॉइंट्स येतात? तर फर्स्ट वन आहे, it could be because the planner wants to augment reach by adding on people who would not otherwise be reached using a single medium. Then second one, every medium is consumed with differing level of intensity. So we would have heavy viewers of TV, defined as people who spend more than 10 hours a week watching TV. Medium viewers 3 to 10 hours a week. Light viewers less than 3 hours of a week. And of course, the non-viewers. A single media plan inevitable deliver maximum exposure to the heavy viewers, some exposure to the medium viewers, and possibly no exposure to the light viewers. It is fairly expensive to build reach within the light consumer of any medium, and the budget could be far more efficiently deployed in adding on new people from another medium like print. आता याच्यामध्ये त्यांनी 3 टाइप्सचे व्ह्यूअर्स दिलेले आहेत. सपोज टेलिव्हिजन थ्रू तुम्ही एखादी ऍडव्हर्टाइजमेंट करताय एकाच मीडियाचा यूज करून, तर याच्यामध्ये फर्स्ट टाइप मध्ये कोण येतं? तर हेवी व्ह्यूअर. हेवी व्ह्यूअर म्हणजे कोण? की जे दिवसातून 10 तास, सॉरी, एका आठवड्यातून 10 तास टीव्ही बघतात. मग ज्यावेळेला 10 तास टीव्ही बघतात, तेव्हा तुमची ऍडव्हर्टाइजमेंट ते वारंवार व्ह्यू करणार, म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असेल. ठीक आहे, अशा ऑडियन्स पर्यंत जर तुम्हाला पोचायचं म्हटलं, तुमचा सगळ्याच्या सगळा ऑडियन्स जर असा असेल, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आपण फक्त एकच मीडियाचा यूज करून आपल्या टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकतो. पण सेकंड टाईपचे व्ह्युअर्स,
सेकंड टाईपचे व्ह्युअर जे आहे ते 3 ते 10 तास, आठवड्यातून 3 ते 10 तास टीव्ही बघतात. म्हणजे त्यांची फ्रिक्वेन्सी आपण एक्झॅक्ट किती ते सांगू शकत नाही. आज 3 तास बघितलं, उद्या 4 तास बघतील, परवा 5 तास बघतील. मग कदाचित आज आपली ऍडव्हर्टाइजमेंट बघितली, अजून 4 दिवस त्यांनी ऍडव्हर्टाइजमेंट बघतील की ना माहिती नाही. 5व्या दिवशी बघतील, 6व्या दिवशी, ठीक आहे. यांच्यासाठी सुद्धा आपण म्हणू की आपण एखाद्या टेलिव्हिजनचा फक्त टेलिव्हिजन मीडियाचा यूज केला तरी आपल्याला सुटेबल आहे. पण मग थर्ड व्ह्यूवर, तर थर्ड व्ह्यूवर आहेत लाईट व्ह्यूवर, लेस दॅन 3 इयर्स, जे 3 तासापेक्षा कमी टीव्ही बघतात. आता आपल्याला माहिती आहे, आपल्या घरी फारसं असं कोण असतं की जे 3 तासापेक्षा कमी कमी बघणारे टीव्ही. तर आपले पॅरेंट्स वगैरे ज्यांना कामातून वेळ नाही, ते काय, एक तर सकाळी जाताना आपल्या टेलिव्हिजनवरती एक तर न्यूज चॅनल बघणार, किंवा संध्याकाळी आल्यानंतर न्यूज चॅनल बघणार, आणि फार तर फार रविवारी जर वेळ मिळाला तर एखादा मूवी बघणार. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना त्या टेलिव्हिजन समोर स्पेंड करायला वेळच नसतो. मग अशा व्ह्युअर्सना आपण म्हणतो लाईट व्ह्युअर. मग लाईट व्ह्युअरचा प्रॉब्लेम असा आहे की जर मला एखादी ऍडव्हर्टाइजमेंट मी दिवसभर प्ले करतोय, पण माझा जो जो टार्गेटेड ऑडियन्स आहे ते तुमच्या सपोज पॅरेंट्स आहेत, तर त्यांच्यासाठी तो शोच होत नाहीये, कारण ते ते व्ह्यू करत नाहीत. दिवसभर त्यांना वेळच नाहीये की टेलिव्हिजन समोर बसण्यासाठी. मग अशा वेळेस काय करावं लागेल, तर मग मला वेगवेगळ्या वेगवेगळ्या मीडिया यूज करावं लागेल. मग टेलिव्हिजनवरती मी करतोयच आहे, कारण माझा 50% ऑडियन्स हा टेलिव्हिजनवर आहे. पण 50% ऑडियन्स माझा असा आहे ज्यांना वेळ नाहीये. मग अशांसाठी मला काय करावं लागतं, तर अशांसाठी मला प्रिंट मीडियाचा यूज करावा लागतो. किंवा सपोज आता ऑफिसला निघालेत पॅरेंट्स तुमचे कार घेऊन, तर मग मला आउटडोर मीडियाचा यूज करावा लागतो, की जेणेकरून त्यांना ते फ्लेक्स, रस्त्यावरती लावलेले फ्लेक्स दिसावेत, किंवा सकाळी न्यूजपेपर हातात घेतल्याच्यानंतर त्या न्यूजपेपरमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट दिसावी. मग ज्या वेळेला मी अशा वेगवेगळ्या मीडियाचा यूज करेन, त्याच वेळेस माझी ऍडव्हर्टाइजमेंट माझ्या टार्गेटेड ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकते, आणि यासाठी मला गरज आहे मीडिया मिक्सची. Then, in cases where we want to add frequency, we may do the job more efficiently by adding on exposures from a secondary or support medium, which is less expensive. For instance, a brand may use the expensive TV medium to build reach, and then do an extremely cost efficient job of building reputations and frequency by using radio. आता बऱ्याच वेळा काय होतं, की जर मला माझ्या ऍडव्हर्टाइजमेंटची फ्रिक्वेन्सी वाढवायची, फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, तर रिपिटेशन, व्ह्युअरचं रिपिटेशन, किती व्ह्युअर्स आहेत की ते रिपीटली व्ह्यू करतात. सपोज मी आता म्हटलं पॅरेंट्सच आपण एक्झाम्पल जे घेतलेलं तेच एक्झाम्पल घेऊन जर पुढे गेलो, तर मग असं म्हणता येईल की सकाळी तुमचे पॅरेंट्स निघालेत, टेलिव्हिजन वरती त्यांनी ती ऍडव्हर्टाइजमेंट आपली पाहिली, पण ते निघायच्या घाईमध्ये होते, ते विसरून गेले. त्याच्यानंतर जाता जाता न्यूजपेपर आला, काही चहा घेताना त्यांनी न्यूजपेपरमध्ये तीच ऍडव्हर्टाइजमेंट पाहिली. ठीक आहे, त्यांनी किती वेळा शो केली, 2 वेळा शो केली, तरी सुद्धा त्यांच्या ते त्यांनी त्याच्यावरती फोकस केलं नाही. थर्ड टाइम ज्यावेळेला ते कारमध्ये बसले आणि कारमध्ये बसून ज्यावेळेला ऑफिसला निघाले आणि पुन्हा एकदा ते फ्लेक्स वरती ती ऍडव्हर्टाइजमेंट दिसली, त्यावेळेस पुन्हा एकदा डोक्यात त्यांच्या क्लिक झालं की ही ऍडव्हर्टाइजमेंट मी कुठेतरी पाहिलेली आहे, तरी त्यांनी त्याच्याकडे फोकस केला नाही. आणि फोर्थ टाइम जेव्हा ते ऑफिसला जाऊन त्यांचा लॅपटॉप चालू केला आणि इंटरनेटचा यूज करायला लागले, आणि ज्यावेळेला इंटरनेटवरती पुन्हा ती ऍडव्हर्टाइजमेंट त्यांना दिसली, त्यावेळेस त्या ऍडव्हर्टाइजमेंटचे ते कितवे व्ह्यूअर होते, किती किती वेळा त्यांनी व्ह्यू केलेली होती, तर 4 वेळा व्ह्यू केलेली होती. एकदा टेलिव्हिजनवरती, एकदा न्यूजपेपरवरती, एकदा इंटरनेटवरती, आणि एकदा फ्लेक्सवरती. फ्लेक्सलाच आपण आउटडोअर मीडिया म्हणतो. आउटडोअर मीडिया, सो 4 मीडियाचा यूज केल्याच्या नंतर त्यांनी त्याच्यावरती फोकस केला, आणि नंतर त्यांनी त्याच्या विषयी त्यांच्या मनात कुठेतरी काहीतरी क्लिक झालं की हे खरेदी करावी किंवा नाही करावी, किंवा हा प्रोडक्ट असा असेल किंवा नाही. पण आपलं काम आपण केलं, की मीडियात ह्या 4 मीडियाचा यूज केल्यामुळे आपला एक ऑडियन्स आपण आपल्याकडे अट्रॅक्ट केला. पण हे कधी शक्य झालं, ज्या वेळेला मी मीडिया मिक्सचा यूज केला. जर मी एकच मीडिया यूज केला असता, तर ही ऍडव्हर्टाइजमेंट माझी 4 वेळा व्ह्यू झालीच नसती. सो फ्रिक्वेन्सी जर वाढवायची असेल, तुमच्या एखाद्या ऍडव्हर्टाइजमेंटची, एखाद्या प्रोडक्टच्या ऍडव्हर्टाइजमेंटची फ्रिक्वेन्सी वाढवायची असेल, तर मग तुम्हाला मीडिया मिक्सची गरज घ्यावी पडते. देन, टू रेनफोर्स द मॅसेज युजिंग डिफरंट काइंड ऑफ सेन्सरी स्टिम्युली. आता याच्यामध्ये काय म्हटलंय, सपोज एखादा जर मेसेज मला 2 ते 3, म्हणजे मला खाली माझा स्लोगन ऍडव्हर्टाइज करायचा आहे, तर त्यासाठी मला ठीक आहे की माझा जो प्रिंट मीडिया आहे तो सफिशियंट आहे, की प्रिंट मीडिया थ्रू मी काय करू शकतो, प्रिंट मीडिया थ्रू फक्त मी माझा स्लोगन ऍडव्हर्टाइज करू शकतो. बट
मला त्याच्यात ग्राफिक्स दाखवायचे आहेत, मला काहीतरी ऍडव्हर्टाईज त्याचा यूज कसा आहे दाखवायचं, तर मग मला टेलिव्हिजनचा यूज करावा लागणार. टेलिव्हिजनचा यूज केल्याच्या नंतर मला काहीतरी थ्री डी मॉडेल दाखवायचं आहे. जर थ्री डी मॉडेल दाखवायचं झालं तर मला फ्लेक्सचा यूज करावा लागणार. सो अशा पद्धतीने ज्यावेळेला मला वेगवेगळे माझे मॉडेल्स दाखवायचे असतात, त्यावेळेस मला वेगवेगळ्या मीडियाचा यूज करावा लागतो. आणि ह्या वेगवेगळ्या मीडियाचा यूज म्हणजेच काय, तर मीडिया मिक्स. सो तुम्हाला तुमचे वेगवेगळे मेसेज वेगवेगळ्या टाईपने जर लोकांपर्यंत पोहोचवायचे असतील तर तुम्हाला गरज पडते मीडिया मिक्सची. देन to deliver the message to the consumer through his day in the morning while I read the newspaper or watches breakfast TV news while traveling to work through outdoor hoarding or the financial paper he reads in the car through search engine marketing and the internet at work through word mouth when is grossing with his friends during coffee break through the radio when he is on his was back home and through late night TV which he watches when the family is in bed. Wait. So याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी, की एखादे ज्या वेळेला सुरुवातीला म्हणजे मीडिया मिक्सचा यूज कसा होतो, तर याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे टू डिलिव्हर द मेसेज टू द कंझ्युमर थ्रू हिज डे इन द मॉर्निंग व्हाईल द रीड द न्यूजपेपर. म्हणजे सुरुवातीला एखाद्या कंझ्युमर ज्यावेळेला न्यूजपेपर वाचतो त्यावेळेस तो तुमचा मेसेज जो आहे तो त्याच्यापर्यंत डिलिव्हर होतो. देन नेक्स्ट और वॉचेस ब्रेकफास्ट टीव्ही न्यूज, किंवा तुझ्याला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचे पॅरेंट्स सकाळी टीव्ही न्यूज बघतात त्या पद्धतीने टीव्ही न्यूज पाहताना. देन व्हाई ज्या पद्धतीने मी तुम्हाला म्हटलं की आउटडोअर होर्डिंग म्हणजेच तुमचे फ्लेक्स, तर फ्लेक्स पाहिल्यानंतर ऑर द फिनान्शियल पेपर ही रीड इन द कार, किंवा कारमध्ये एखादा पेपर वाचताना थ्रू सर्च इंजिन मार्केटिंग अँड द इंटरनेट ऑफ वर्क. त्याच्यानंतर ते एखादा इंटरनेटवरती काम करत असताना त्यांच्या सर्च इंजिनवरती ती ऍडव्हर्टाइजमेंट पुन्हा एकदा त्यांच्यापर्यंत डिलिव्हर होते. अँड थ्रू द वर्ड ऑफ माउथ वेन द गॉसिप्स विथ हिज फ्रेंड ड्युरिंग कॉफी ब्रेक, किंवा कॉफी ब्रेक मध्ये त्यांच्या फ्रेंडशी गॉसिप्स करताना सुद्धा थर्ड टाइम ही तुमची ऍडव्हर्टाइजमेंट त्यांच्यापर्यंत डिलिव्हर होते. थ्रू द रेडिओ व्हेन इज ऑन हिज बॅक होम, ज्यावेळेला ते त्यांच्या कारमधून रिटर्न येत असतात त्यावेळेला कारमध्ये लावलेल्या रेडिओवरून पुन्हा एकदा तुमचा मेसेज त्यांच्यापर्यंत डिलिव्हर होतो. अँड थ्रू द लेट नाईट टीव्ही विच ही वॉचेस व्हेन द ऑफ द फॅमिली इज इन बेड, ज्यावेळेला फॅमिली तुमची बेडवरती जाण्यासाठी तयार असते आणि ज्यावेळेला तुम्ही लास्ट कुठले तरी सिरियल्स किंवा जाता जाता न्यूज बघत असाल त्यावेळेस शेवटचा एकदा पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत तुमचा मेसेज डिलिव्हरी होतो. सो याच्यामध्ये काय म्हटलं की मीडिया मिक्सचा यूज केल्यामुळे दिवसातून 7-8 वेळा तरी तुमचा एक मेसेज त्या पर्टिक्युलर कंझ्युमर पर्यंत किंवा पर्टिक्युलर ऑडियन्स पर्यंत डिलिव्हर होत असतो. देन टू रीच डिफरंट काइंड्स ऑफ ऑडियन्स मदर थ्रू afternoon serials on mass channels like Star Plus and Women's Magazines and Kids through Cartoon Channel and Discovery. आता ह्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा वुमन्स पर्यंत जर माझं एखाद्या ऍडव्हर्टाइजमेंट करायचे, मी तुम्हाला काल म्हटलं की वुमन्स हा माझा टार्गेटेड ऑडियन्स आहे आणि मला त्यांच्यापर्यंत एखादी ऍडव्हर्टाइजमेंट पोहोचवायची आहे, तर मग मला ऍडव्हर्टाइजमेंट कशा पद्धतीने करावी लागेल, तर माझी ऍडव्हर्टाइजमेंट काय करतो मी दुपारच्या डिफरंट काइंड्स ऑफ ऑडियन्स मदर थ्रू द आफ्टरनून सिरियल्स ऑन मास चॅनल्स. मग आफ्टरनून सिरियल्स मध्ये मग स्टार प्लस असेल किंवा आणखी कोणते बरेचसे मराठी चॅनल सुद्धा आहेत, बरेचसे हिंदी किंवा तिथले इथले लोकल चॅनल्स. ते लोकल चॅनल्सवर त्या सिरियल्स फार फार त्या हाऊस वाईफला किंवा त्या वुमन्सला फार आवडत असतात. दुपारचा टायमिंग त्यांना फ्री असतो, मुलं घरी असतात ना पॅरेंट्स, सो
किंवा त्यांचा तो राहिलेला वेळ असेल किंवा राहिलेली एखादी सिरीज असेल त्या टायमात ते बघत असतात. मग त्यावेळेस जर मी एखादी ॲडव्हर्टाइजमेंट त्यांच्यापर्यंत पोहोचवली, तर तो एक माझ्यासाठी एक चांगला पॅच असतो, की जो मला मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा तो जास्तीत जास्त मी पोहोचवू शकेन. देन येतं लहान मुलं. तर लहान मुलांना फारसं कार्टून आवडतं. मग कार्टून नेटवर्क्सवरती किंवा डिस्कव्हरी आवडतं. डिस्कव्हरीवरती माझी ॲडव्हर्टाइजमेंट. मग हे कधी? तर संडेच्या दिवशी मी जास्तीत जास्त ॲडव्हर्टाइजमेंट माझी रिपीटेड करणार. कारण संडेला लहान मुलं दिवसभर टीव्हीच्या समोर असतात किंवा मग एखादी कार्टूनची मूव्ही चालू असेल किंवा एखादा डिस्कव्हरीचा प्रोग्राम चालू असेल, तर अशा वेळेस मी जास्तीत जास्त माझे जो मेसेज आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि हे सगळं कधी साध्य होईल ज्या वेळेला मला मीडिया मिक्स नुसार मी प्लॅनिंग करेन त्याच वेळेस. देन आयडेंटिफाईंग ऑडियन्स फॉर मास मीडिया. तर मास मीडिया थ्रू किंवा ऑडियन्स फॉर मास मीडिया, तुमचा ऑडियन्स कसा आयडेंटिफाय करायचा? सो इथे त्यांनी काय म्हटलेलं आहे, प्रायमरी टार्गेट्स आर दोज who have the power of effect the changes the campaign calls for. They need to be influenced in order to reach the campaign goal. In a campaigns of limited scope, the target could be just one decision maker. In most cases, however, there are likely to be more target. In campaigns of limited scope, the target could be just one decision maker. In most cases, however, there are likely to be more targets in campaign aiming and behavior change. For example, target could number in the thousand. म्हणजे काय? The primary stage का the who have power of effect the change the campaign calls for. They need the influence in order to reach the campaign goals. The campaign of limited scope, the target could be just one decision maker. In most cases, however, there are likely to be more targets in campaign aiming to behavior change. For example, target could number in the thousand. आता जर तुमचा फर्स्ट प्रायमरी टार्गेट काय आहे, जर तुमचे थाउजंड्स मध्ये जर तुमचे टार्गेट्स आहेत, तर त्यांच्यापर्यंत फक्त 1,000 पर्यंत तुमचं टार्गेट आहे. तर अशापर्यंत जर तुम्हाला तुमचा एखादा प्रोडक्ट पोहोचवायचा आहे, की तुम्हाला लिमिटेड एवढंच आहे, की तुम्हाला 1,000 लोकांपर्यंत तुमचा प्रोडक्ट पोहोचवायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही एका चॅनल मीडिया मिक्सचा यूज केला तरी तो चालू शकतो. जसं की तुम्ही न्यूजपेपर टाकता, तर तुमच्या एवढ्या एवढ्या एखाद्या लोकल मार्केटमध्ये थाउजंड पीपल आरामात असणार. जर तुम्ही रेग्युलर तुमचा जर न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट दिलं, तर थाउजंड पीपल्स पर्यंत तुम्ही कधीही पोहोचू शकताय. पण मग सेकंड त्यांनी काय म्हटलं, ही झाली तुम्हाला प्रायमरी टार्गेट्स. देन इफ द प्रायमरी टार्गेट कॅन नॉट बी रीच डायरेक्टली, or if communicating with the primary target alone is not sufficient to bring about change, people with influence on the primary target need to be mobilized. That is secondary target audience. आता काय म्हटलंय, की तुम्ही तरी सुद्धा तुम्ही एका मीडियासोबत तुम्ही जर प्रायमरी टार्गेट ठरवलेलं आहे, तर प्रायमरी टार्गेट पर्यंत सुद्धा तुम्ही पोहोचू शकत नसाल. त्यातल्या काही जसं मी म्हटलं, की 3 टाईपची लोक आपण मगाशी पाहिलेली, की हेवी व्ह्यूवर, टेलिव्हिजन व्ह्यूवर मध्ये 3 टाईपची माणसं पाहिलेली. फर्स्ट वन हेवी व्ह्यूवर, सेकंड वन होतं मीडियम व्ह्यूवर आणि थर्ड वन होतं लाईट व्ह्यूवर. म्हणजे प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे. आता मी जर असं सपोज केलं होतं, की माझे जे ऑडियन्स आहे तो सगळा हेवी व्ह्यूवर आहे आणि मी त्यानुसार फक्त टेलिव्हिजन थ्रू ॲडव्हर्टाइजमेंट दिली. पण नंतर मला कळालं, की माझं जे टार्गेट ठरवलेलं होतं, प्रायमरी टार्गेट जे होतं, त्या टार्गेटपर्यंत मी पोहोचू शकलो नाही. त्या मीडिया थ्रू मी प्रायमरी टार्गेटपर्यंत पोहोचू शकलो नाही. मग अशा वेळेस ज्या लोकांपर्यंत मी पोहोचू शकलो नाही, जेवढा माझा ऑडियन्स राहिलेला आहे, त्या ऑडियन्स पर्यंत पोहोचण्यासाठी मला दुसऱ्या मीडियाचा यूज करावा लागेल. मग असा जो माझा राहिलेला जो ऑडियन्स आहे, त्याला मी म्हणतो सेकंडरी टार्गेट. In campaigns with multiple outcomes of objective, the target audience may be different from each outcomes. आता याच्या आता प्रत्येक याच्यातून प्रत्येक मीडियामधून मला मिळणारा जो आउटकम आहे तो वेगळा असणार आहे. म्हणजे मी म्हटलं, की टेलिव्हिजन थ्रू मिळणारा मला आउटकम वेगळा असणार आहे. माझा प्रेस मीडिया किंवा प्रिंट मीडिया थ्रू मिळणारा माझा आउटकम वेगळा असणार आहे. रेडिओ मीडिया थ्रू मिळणारा आउटकम वेगळा असणार आहे आणि माझा इंटरनेट मीडिया थ्रू मिळणारा आउटकम वेगळा आहे. सो माझा ऑब्जेक्टिव्ह जो आहे तो मी प्रत्येक मीडियानुसार डिसाईड करणार आहे, की कारण कोणत्या मीडियावरती मला किती खर्च येतो त्यानुसार मी तिथला आउटकम्स ठरवणार आहे.
नेक्स्ट वन, फॅक्टर्स एफेक्टिंग मीडिया मिक्स डिसिजन. मीडिया मिक्स डिसिजन वरती कोणकोणते फॅक्टर्स आहेत जे की इफेक्ट करतात. त्यातला फर्स्ट आहे बजेट. मग बजेट कसा इम्पॅक्ट करतो. तो बजेट, a choice of media will depend to a large extent upon the of the advertising budget. Certain media types may be too expensive for the funds available. For example, the cost of national transmission over Doordarshan may be too high for an advertiser. The cost of maintaining a neon sign cannot be affordable by small budget advertisers. आता याच्यामध्ये चॉईस ऑफ मीडिया विल बी डिपेंड ऑन लार्ज एक्सटेंड अपॉन द advertising budget. Certain media types may be the too expensive for the funds available. आता कसं होतं की बऱ्याच वेळा तुमचा जो मीडिया आहे तो डिपेंड असतो तुमच्या बजेटवरती. सो सो कसं होतं की एखादा हे आहे मीडियाचं आहे, जसं की आता तुम्ही प्रिंट मीडियाचा हे यूज करताय, प्रिंट मीडियाचं यूज करताय, पण प्रिंट मीडिया थ्रू तुमच्याकडे बरेच सारे मीडियामध्ये तुम्हाला जसं म्हटलं व्हेकल जे काय बरेच सारे अवेलेबल्स आहेत. मग त्याच्यामध्ये सपोज आता मी लोकल आपण खेडमधून एखादी ऍडव्हर्टाइजमेंट करतो. खेडमध्ये आपल्याकडे येणारे पेपर्स, न्यूजपेपर्स कोणकोणते आहेत, तर तरुण भारत, रत्नागिरी टाइम्स, टाइम्स ऑफ इंडिया, त्याच्यानंतर महाराष्ट्र टाइम्स वगैरे, मुंबईचं अफेअर, बरेच सारे आहेत. आता याच्यामधल्या मी जर ऍडव्हर्टाइजमेंट द्यायची, रत्नागिरी टाइम्सला ऍडव्हर्टाइजमेंट द्यायची म्हटलं तर त्याच्यासाठी मला लागणारा बजेट आणि टाइम्स ऑफ इंडियामध्ये मला जर ऍडव्हर्टाइजमेंट द्यायचं आहे तर त्याच्यासाठी लागणारा बजेट, ह्याचे दोन्ही पण ह्याची दोन्हीची कॉस्ट सारखी असेल का, तर ती नसणार आहे. कारण रत्नागिरी टाइम्स हा फक्त रत्नागिरी पुरता लिमिटेड आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागणारी कॉस्ट ही तुमची कमी असणार आहे. पण टाइम्स ऑफ इंडिया हा होल इंडियामध्ये चालणारा पेपर आहे. सो इथे तुम्हाला लागणारी जी कॉस्ट आहे ती एक्झॅक्टली तुम्हाला टाइम्स ऑफ रत्नागिरी टाइम्स पेक्षा जास्त असणार आहे. सो मग तुमचं बजेट किती आहे त्यानुसार तुम्ही कोणता तुम्हाला मीडिया मीडिया व्हेकल किंवा कोणतं मीडिया सिलेक्ट करायचं ते ठरवलं जातं. सो मीडिया मिक्स डिसिजन घेताना बजेट हे सगळ्यात प्रायमरी फॅक्टर आहे जो की मीडिया मिक्स डिसिजनवरती इफेक्ट करतो. देन येतं कॉम्पिटिटर्स. हे खूप महत्वाचं आहे कारण तुमचे कॉम्पिटिटर्स कोणत्या पद्धतीचं कॉम्पिटिशन करतायत त्यानुसार तुम्हाला त्यांच्या बरोबरीनेच कॉम्पिटिशन मध्ये उतरावं लागेल. अदरवाईज कॉम्पिटिशन करतोय तो टेलिव्हिजन मीडियाचा यूज करतोय किंवा तो आणखी त्याने ऍडव्हर्टाइजमेंटसाठी जवळजवळ 50 लाख 1 कोटीचं त्याचं बजेट ठेवलंय आणि तुम्ही म्हणताय मी तुम्हाला 50,000मध्ये त्याच्याशी कॉम्पिटिशन करायचं आहे, तर ते तुमच्या तर तुम्ही त्याच्याशी कॉम्पिटिशन करू शकत नाही. त्याला कारण तो खूप हाय लेवलचं प्रमोशन करतोय पण ते तुम्हाला परवडत नाही किंवा तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मग मग जर असा जर एवढा जर फरक असेल तर तुम्ही त्याच्याशी कॉम्पिट करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या लेवलला राहूनच तुमचं प्रोडक्ट विकावं लागेल. त्याच्यामध्ये कॉम्पिटिटिव्ह स्ट्रॅटेजी. मीडिया डिसिजन ऑफ द ऍडव्हर्टायझर एज इन्फ्लुएन्स्ड बाय द competitors' strategy. Some years ago, only large advertisers used television in India, but with the runaway success of Nirma detergent, manufactured large or small used television to gain maximum exposure with the hope of setting another success story. And advertisers tries to reach the same audience its competitors. He may also attempt to find specific target groups not reached by his competitors. In both these cases, he considered his competitors' strategy before deciding his media mix. आता जसं की म्हटलं की यांनी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीच्या काळामध्ये टेलिव्हिजनचा यूज फार कमी व्हायचा. मग टेलिव्हिजनवरती ज्या वेळेस काय म्हटलं त्यांनी, ज्या वेळेस निर्मा डिटर्जंटची ऍडव्हर्टाइजमेंट सुरू व्हायला लागली आणि त्याला ज्यावेळेला बरेच सारे व्ह्यूज मिळायला लागले, त्याचे व्ह्युअर्स वाढले, त्यावेळेस बाकीच्या कंपनींना सुद्धा याच्यात उतरायचं ठरवलं. आणि मग त्याच्यानंतर मग बऱ्याचशा कंपनी त्याला कॉम्पिटिशन करण्यासाठी मार्केटमध्ये आल्या आणि ह्या टेलिव्हिजन मीडियाचा यूज केला. त्यावेळेस मग लोकांनी
निर्मा डिटर्जंट सोबत बाकीच्या डिटर्जंटकडे किंवा बाकीच्या प्रोडक्टकडे सुद्धा बघायला सुरुवात केली. मग हेच मी म्हणतो मगाशी, जर कॉम्पिटिटर जर तुमच्या हाय लेवलला जाऊन जर प्रमोशन्स करतोय आणि तुम्हाला जर त्याच्याशी कॉम्पिटिशन करायचंय, तर तुम्हाला तेवढं त्या पद्धतीने जावं लागेल. सो तुमचा कॉम्पिटिटरची स्ट्रॅटेजी काय आहे, त्यानुसार त्यानुसार तुमच्या मीडिया मिक्स वरती इफेक्ट होत असतो. सो मी म्हटल्याप्रमाणे तुमचा सेकंड पॉइंट फॅक्टर्स आहे, जो की मीडिया मिक्स वरती इफेक्ट करतो, तो म्हणजे कॉम्पिटिटर्स स्ट्रॅटेजी. Then at the frequency versus reach. As explained in the earlier section, frequency and reach are important consideration in the media plan. Frequency refers to the number of times the advertiser reaches the same persons, while reach refers to the total number of people covered. The greater the frequency with which you reach the same person through media selection, smaller the reach will be, and vice versa. Assuming a limitation in the size of the budget, an advertiser will need to know the quantitative data about media exposure, media audience, in order to make more accurate frequency and reach decision. For example, if an advertiser uses radio, he may be able to afford the broadcast the advertising jingles every 30 minutes, and his increase the frequency of the ratio listener exposure the advertised message, but the reach of his message is limited and will not cover those who are not listening to the radio. With the same budget, the advertisers can buy less radio time, place a few insertion in the print media, and buy some television time. This combination will reduce the frequency at which an individual consumer. आता याच्यामध्ये म्हटल्याप्रमाणे रीच वर्सेस फ्रिक्वेन्सी किंवा फ्रिक्वेन्सी वर्सेस रीच. रीच मीन्स व्हॉट, तर तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचताय, किती टार्गेट पर्यंत तुमचा मेसेज पोहोचलाय, किती लोकांपर्यंत तुमचा मेसेज डिलिव्हर झाला. आता डिलिव्हर झाला याचा अर्थ त्याने एक्सपोज केलं असं होत नाही, त्याच्यापर्यंत पोहोचलाय. मग त्याने तो एक्सपोज करायचा की नाही, तो त्याचा प्रश्न आहे. जर त्याने तो एक्सपोज केला तर काय म्हणतो, डिलिव्हर झाला. मग एक्सपोज केल्यानंतर त्याने तो किती वेळा एक्सपोज केला, त्याला आपण म्हणतो फ्रिक्वेन्सी. सो सपोज आता तुम्ही बऱ्याच वेळा, आता एखादी ऍडव्हर्टाइज तुम्ही आपल्या इथे लोकलला बऱ्याच साऱ्या ज्यावेळेला इन्स्टिट्यूट्स वगैरे सुरू होतात, किंवा एखादा नवीन इन्स्टिट्यूट सुरू झालं, एखादा कम्प्युटर ट्रेनिंग सेंटर सुरू झालंय, तर त्यांनी काय केलं की जसं ट्वेल्थ नंतर बरेचसे लोक कम्प्युटर क्लासेससाठी ऍडमिशन घेतात. मग अशा वेळेस ज्युनियर कॉलेजच्या बाहेर एखादा जण उभा राहिला आणि त्याने पॅम्पलेट्स वाटायला सुरुवात केली. प्रत्येक स्टुडंटला पॅम्पलेट्स वाटत. काही लोकांनी ते पॅम्पलेट्स त्याच्या हातातून घेतले आणि फेकून दिले. म्हणजेच काय, तुमचा मेसेज त्याच्यापर्यंत डिलिव्हर झाला, तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचलात, दिलात, पण त्याने तो एक्सपोज केला नाही, तर त्याने तो फेकून दिला. तेच एखाद्याने तो वाचला, ठीक आहे, एकदा वाचला, त्याच्यात तो रिपीटली आला, तुम्हाला पुन्हा विचारलं, म्हणजेच त्याने तुमचा मेसेज 2 टाइम्स रिपीट केला. तो घरी गेला, त्याने पुन्हा तिसऱ्यांदा वाचलं, नंतर त्याने त्याच्या पॅरेंट्सला दाखवलं, पॅरेंट्सनी पुन्हा वाचलं, म्हणजे तुमचा तो ऍडव्हर्टाइज, ते जे पॅम्पलेट आहे ते 5 ते 6 वेळा रिपीटेडली व्ह्यू झालं किंवा एक्सपोज झालं. म्हणजेच काय, तर त्या मेसेजची तुमची फ्रिक्वेन्सी झाली त्या व्यक्तीच्या रिलेटेड की 5 किंवा 6 जेवढ्या टाइम्स त्याने पाहिलं. मग ज्या वेळेला तुमची रीच पेक्षा फ्रिक्वेन्सी ज्या वेळेला वाढेल, त्यावेळेस तुमच्या प्रोडक्टची जी सेलिंग आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट, तुमचा जो मोटिव्ह आहे किंवा तुमचा ऑब्जेक्टिव्ह आहे, ते फुलफिल होईल. सो त्याच्यामुळे इथे त्यांनी म्हटलं की हे जे आहे फ्रिक्वेन्सी वर्सेस रीच, हे सुद्धा तुमच्या मीडिया मिक्स डिसिजन वरती एफेक्ट करत असतात. देन इन्क्रीजिंग डिस्ट्रीब्युटर्स रिपोर्ट. Although consumer media are selecting primarily to affect the consumer, the impact of media upon distribution channels, that is the middleman, is also important. Effective use of advertising media lends support to the middleman's selling efforts. Middlemen are more likely to support a brand that has greater exposure in the local media. Retailers sometimes run their own tie in advertising along with the producer's advertisement in the same media. For example, the ad of Vimal showrooms may appear along with the ads of Reliance Industries promoting Vimal fabrics in the same newspaper. Promotional efforts such as POP,
Display material, hoardings and posters are also welcome by retailer. आता याच्यामध्ये काय, इन्क्रीजिंग डिस्ट्रीब्युटर सपोर्ट्स. आता बऱ्याच वेळा कसं होतं की डिस्ट्रीब्युटर सपोर्ट्स तुम्ही इन्क्रीज केलात, जसं की आता याचे एक एक्झाम्पल तुम्हाला द्यायचं म्हटलं तर MKCL संस्था महाराष्ट्रातली माहिती आहे का? तर MKCL संस्था आपल्या महाराष्ट्रात कोणते कोर्स घेते, तर त्याच्यापैकी एक जो की तुम्हाला सगळ्यांना माहिती असा असणारा MSCIT. मग MSCIT चालवणारे रत्नागिरी जिल्ह्यात म्हणा पुऱ्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे सेंटर्स आहेत MKCL थ्रू, की जे MSCIT चालवतात. मग ज्यावेळेला MKCL त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट बनवते किंवा ऍडव्हर्टाइजमेंट करते, त्यावेळेस तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं MSCIT तुमच्या टीव्ही वरती ऍडव्हर्टाइजमेंट येते, बरोबर आहे? किंवा तुमच्या एखादा न्यूजपेपर मध्ये येते किंवा एखाद्या होर्डिंग मध्ये असते, म्हणजे फक्त MKCL ने लावलेल्या म्हणतोय मी, त्या ट्रेनिंग सेंटरने लावलेलं नाही. तर MKCL ने लावलेली जी ऍडव्हर्टाइजमेंट असते, जो फ्लेक्स असतो किंवा टेलिव्हिजन मध्ये असेल किंवा तुमच्या न्यूजपेपर मध्ये, तर त्याच्यामध्ये ते कोणताही ऍड्रेस टाकत नाहीत. तर ते असं म्हणतात की तुमच्या जवळच्या MSCIT सेंटरला व्हिजिट करा. जवळचं MSCIT सेंटर, आता तुम्हाला माहिती आहे तुमच्या जवळ MSCIT सेंटर कोणतं आहे. मग ज्या वेळेला ते त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट करतात तेव्हा त्यांचं प्रोडक्ट म्हणजे काय, MSCIT जे की डिस्ट्रीब्यूट करणारे डिस्ट्रीब्युटर कोण आहेत, तर आपले लोकल कम्प्युटर ट्रेनर्स. मग ते त्यांच्या ऍडव्हर्टायझिंग मध्ये त्यांचे जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांची सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंट ऑटोमॅटिकली होते, आणि त्याच्यामुळे त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंटमुळे त्यांच्या डिस्ट्रीब्युटरचा सेल होतोय. आणि जर डिस्ट्रीब्युटरचा सपोर्ट जर त्यांना मिळत असेल किंवा डिस्ट्रीब्युटरला जर ते सपोर्ट वाढवत असतील डिस्ट्रीब्युटरचा, तर डिस्ट्रीब्युटर सुद्धा खुश होऊन त्यांना तेवढंच इन्कम देत राहणार. सो ज्यावेळेला, आणि हे जे इन्क्रीजिंग डिस्ट्रीब्युटर सपोर्ट, ज्यावेळेला डिस्ट्रीब्युटरचा सपोर्ट तुम्ही वाढवाल, त्याचा सुद्धा इम्पॅक्ट तुमच्या मीडिया मिक्स डिसिजन वरती पडणार आहे. देन continuity. A decision must be made about the how long an advertisement campaign should be run on one media. There is a cumulative advantage from continuity as a greater audience will be reached in the terms of both frequency and coverage by advertisements continually placed in the one medium. The same medium will have some new audience. For products such as toothpaste, soaps that are the frequently repurchased, continuity is more important consideration, but product that are purchased infrequently may find it more suitable to use a variety of media in order to reach wide audience. For example, the ads of Syntex water tank. आता त्यांनी इथे सिंटेक्स वॉटर टँकचं एक्झाम्पल दिलं. तर कंटिन्युटी म्हणजे काय, तर तुमची ऍडव्हर्टाईज, तुम्ही एखादा प्रोडक्ट विकताय, सॅमसंगचे मोबाईल्स विकताय. सुरुवातीला सॅमसंगचे मोबाईल्स विकले, सॅमसंग वाल्यांनी बरीचशी ऍड केली त्यांच्या मोबाईल्सची, कंटिन्यू ऍड यायची. मग सॅमसंग वाल्यांना असं वाटलं की सपोज, मी एक्झाम्पल देतोय, तसं रियालिटी नाही, सॅमसंग वाल्यांना सपोज असं वाटलं की मी बरं, आता माझी ऍडव्हर्टाइजमेंट बरंच झाले, माझा मोबाईल बराचसा सेल होतोय मार्केटमध्ये, आता मला ऍडव्हर्टाइजमेंटची गरज नाही, कारण मला अपेक्षेपेक्षा जास्त सेल झाला. आता मला ऍडव्हर्टाइजमेंट, त्यांनी सगळं मीडिया थ्रू ऍडव्हर्टाइजमेंट करणं बंद केलं, आणि याचाच फायदा घेतला मध्येच MI ब्रँडने. MI वाल्यांनी नवीन मोबाईल काढले, त्याने त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट सुरू केली, आणि ह्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंट थांबल्याच्या काळाने लोकांना कळायला, मार्केटमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आले, लोकांना त्यातले फीचर्स आवडायला लागले, आणि त्यांनी MIच्या ब्रँडकडे जास्त अट्रॅक्ट झाले. आता MIचे ज्यावेळेला मोबाईल ते परचेस करत गेले, त्यावेळेस ऑटोमॅटिकली सॅमसंगचं मार्केट डाऊन झालं. हे कशामुळे झालं, कारण त्यांच्या ह्याच्यामध्ये जे मीडियाचे किंवा त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये कंटिन्युटी नव्हती, त्यांनी ते थांबवली होती. सेम आता आपण ज्या वेळेला असे रेग्युलर वापरणारे प्रोडक्ट आहेत, लाईक टूथपेस्ट किंवा आणखी काही, ते हे जर तुम्हाला खरेदी करायचे असतील किंवा तुम्हाला जर त्याचं मार्केट चांगलं बनवायचं असेल, मार्केटमध्ये त्या प्रोडक्टचं नाव बनवायचं असेल, तर त्याच्या ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये कंटिन्युटी कंपल्सरी आहे. कंटिन्युटी नसेल तर त्याचा इफेक्ट तुमच्या प्रोडक्टच्या सेलिंग वरती नक्कीच होणार आहे. सो कंटिन्युटी हा एक फॅक्टर आहे जो मीडिया मिक्स डिसिजन वरती इफेक्ट करतो. देन फ्रँचायझीज पोझिशन. Advertisers using a particular medium over a period of time may enjoy specific franchise positions. Special page positions in magazines and newspapers may be reserved for them. For example, the back page of Business India may be booked by Bajaj Auto, while the inside back cover of India Today may be booked on a
long-term basis by Will's filter cigarettes. सिगरेट्स. आता याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की फ्रँचायझी पोझिशन म्हणजेच काय, तर सपोज आता यांनी इथे एक्झाम्पल दिल्याप्रमाणे इंडिया टुडेचा जो आहे बॅक पेज आहे तो बजाजवाल्याने कायमस्वरूपी रिझर्व करून ठेवलेला आहे. म्हणजे त्यांच्या बॅक पेजला डेली बजाजचीच ऍड असणार आहे. मग त्याच्याने काय होतं की त्या जे कोण तो इंडिया टुडे पेपर न्यूज पेपर वाचणारे आहेत त्यांना त्या एकाच प्रोडक्ट शिवाय दुसरा कोणताही प्रोडक्ट दिसणार नाही. सो त्यांनी त्यांचं एक पोझिशन बनवून ठेवलेली आहे त्या इंडिया टुडे मध्ये. मग तुम्हाला तसं करायचं का, तर तुम्हाला तसं करायचं असेल तर तुम्हालाही त्या पद्धतीने एखादी फ्रँचायझी बघावी लागेल. सो अशी फ्रँचायझी पोझिशन जी आहे ती सुद्धा तुमच्या मीडिया मिक्स डिसिजन वरती इफेक्ट करते. देन स्टँडर्ड ऍक्सेप्टन्स अँड कोड्स ऑफ इथिक्स. स्टँडर्ड ऍक्सेप्टन्स अँड कोड्स ऑफ इथिक्स म्हणजे काय? Most vehicles have codes of ethics that set the standards of acceptance. Example, advertising of cigarettes is banned on Doordarshan, and the while liquor advertising is banned altogether in India. Through the media is permitted to use cigarette advertising. Certain magazines do not accept ads of harmful products. Femina has not accepted the cigarette brands targeted at women, but Sevi has publishing these ads. आता स्टँडर्ड अँड ऍक्सेप्टन्स ऑफ कोर्स ऑफ एथिक्स. बऱ्याच वेळा काय होतं की तुमच्याकडून काहीच्या ऍडव्हर्टाइजमेंट येत असतात, तर प्रत्येक ऍडव्हर्टाइजमेंट शो केली जाईल याची गॅरंटी नसते. कारण तिथल्या पर्टिक्युलर गव्हर्नमेंटच्या किंवा तिथल्या न्यूज चॅनलच्या किंवा तिथला मीडिया रिलेटेड जे लॉज आहेत त्यांचे काहीतरी इथिक्स असतात, काहीतरी कोड्स असतात. ज्या पद्धतीने त्याने इथे म्हटलंय की दूरदर्शन जे आहे ते सिगरेटच्या ऍड्स करत नाही, त्यांनी बॅन केलेल्या आहे सिगरेटच्या ऍडवरती. सिगरेटच्या ऍड वरती बॅन केलं. मग अशा वेळेस तुमचा जर तुम्ही जर प्रोडक्ट सिगरेट बनवताय तर तुम्ही तो देशांपर्यंत पोहोचू शकत नाही. नंतर काही इथे त्यांनी मॅगझिन्स म्हटलेले आहेत, काही मॅगझिन्स मध्ये सुद्धा त्याची ऍडव्हर्टाइजमेंट बॅन केलेली आहे. मग अशा वेळेस तुम्हाला ऑप्शन शोधावे लागतात. जर तुमचा प्रोडक्ट तिथे बॅन केलेला असेल तर एक तर प्रोडक्ट बदलावं लागतं किंवा त्या प्रोडक्टच्या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी तुम्हाला ऑप्शन शोधावे लागतात. मग हेच आहे की स्टँडर्ड ऍक्सेप्टन्स अँड कोर्स ऑफ इथिक्स फॅक्टर जो आहे तो अशा पद्धतीने तुमच्या मीडिया मिक्स वरती इफेक्ट करत असतो. देन कॉस्ट पर थाउजंड. This is the most important consideration while making media decisions, although the cost is considered while fixing the budget. The concept of cost per thousand is the acceptance norm for measuring the media effectiveness. The formula for compounding cost per thousand is equal to price of medium to the advertiser delivered audience in thousand. This formula has certain limitation. The this delivered audience may not be the same as the prospective customers. Adjustments to arrive at the prospective customers are possible, but this is not always easy to compute. Secondly, there is no data available to find out whether the delivered audience has actually seen on or heard the advertiser message. आता प्रत्येक वेळेस तुमची ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे, जसं की न्यूजपेपरला तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट दिलं तर न्यूजपेपर मध्ये तुमचा किती मोठी ऍडव्हर्टाइजमेंट ते वर्डनुसार किंवा एखादा वर्डनुसार सुद्धा किंवा लेटर्सनुसार तुम्ही किती लेटर्स आहेत किंवा किती वर्ड्स आहेत त्यानुसार काय तुमचे कॉस्टिंग कॅल्क्युलेट केले जाते किंवा किती स्पेस तुम्हाला देतात त्या स्पेसनुसार त्याचं कॉस्टिंग. तसं टेलिव्हिजन मध्ये किंवा आणखी काही मीडियामध्ये पर थाउजंड कॉस्ट असते. म्हणजे 1,000 जर तुमच्या ऑडियन्स मध्ये तुम्हाला पोहोचायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला एवढी कॉस्ट. मग जेवढं थाउजंड वाढतील त्यानुसार तुमचे कॉस्ट वाढत जाते. मग अशा पद्धतीचे आजचं ऍडव्हर्टाइजमेंट जे आहे ते तुमच्या बजेटवरती डिपेंड असते. जर जेवढा तुमचा बजेट तेवढी तुमची ऍडव्हर्टाइजमेंट तितक्या लोकांपर्यंत किंवा तितक्या ऑडियन्स पर्यंत तुमची ऍडव्हर्टाइजमेंट डिलिव्हर होणार. देन येतं क्रिएटिव्हिटी कन्सिडरेशन. Creativity considerations such as the quality of reproduction, the color effects, special effects have to be considered. Consider the medium must be appropriate for the ad message. For the example, the ad for ice cream would be reproduced better in color
and therefore black and white newsprint is not appropriate. Media decisions have to be made in consultation with the creative team that has actually produced the ad. Within the medium selected, decision related to the unit buying is also influenced by the creative team. There is a constant tug of war between the creative teams and the media team. The creative team wants larger space, more TV and radio time, and the superior quality of POP material, while the media team, along with the finance department of the client, looks for economy and maximizing the effects of every rupee spent on the media. क्रिएटिव्ह कन्सिडरेशन म्हणजे तुमच्या क्रिएटिव्हिटीवरती कन्सिडर असतं की तुमची मीडिया कोणता सिलेक्ट करायचा, कोणत्या ऑडियन्स पर्यंत पोहोचायचा आणि त्याची कंटिन्युटी कशी असली पाहिजे. जेवढी चांगली तुमची क्रिएटिव्हिटी, त्या पद्धतीने तुम्हाला इथे तुमच्या मीडियाला एक्सपोज करायला चान्स मिळतो. देन द मीडियम अँड टार्गेट कन्झ्युमर मॅच. द मीडिया मिक्स हॅज टू रीच द टार्गेट कन्झ्युमर इफ द. आता याच्यामध्ये द मीडियम अँड टार्गेट कन्झ्युमर मॅच म्हणजे तुम्ही कोणता मीडियम यूज करताय आणि तुमचा टार्गेटेड कन्झ्युमर कोणता आहे. जसं की मी मगाशी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं, वुमन्स हा तुमचा टार्गेटेड कन्झ्युमर आहे, आणि जर वुमन्स मध्ये पोहोचायचं तर तुमचा मीडिया कोणता आहे, तर टेलिव्हिजन मधला दुपारचा स्लॉट, आफ्टरनून स्लॉट, की ज्या स्लॉटला त्या स्लॉटमध्ये सिरियल्स ज्या आहेत, जे स्टार प्लस वरच्या किंवा झी वरच्या त्या सिरियल्स मधला जो स्लॉट आहे तो तुमचा मीडियम आहे. सो आता तुमचा मीडियम आणि तुमचा टार्गेटेड कन्झ्युमर हे दोन्ही मॅच होतात का, तर हो. मग अशा पद्धतीचा मॅच असेल तरच तुम्ही तुमचा मीडिया डिसाईड करू शकता. म्हणजे तुमचा मीडिया डिसाईड करताना किंवा मीडिया मिक्सचा डिसिजन घेत असताना तुमचा टार्गेटेड कन्झ्युमर आणि तुमचा मीडिया हे दोन्ही मॅच झाले पाहिजे. देन येतं लँग्वेज. लँग्वेज मीन्स ज्या वेळेला तुम्ही आता जसं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर ऍडव्हर्टाइजमेंट करताय तर तुम्हाला ती ऍडव्हर्टाइजमेंट मराठी, इंग्लिश, अदरवाईज हिंदी या तीनच लँग्वेज मध्ये केली तर तिथल्या ऑडियन्स पर्यंत तुम्हाला ती पोहोचू शकते किंवा त्या तिथल्या ऑडियन्सला समजू शकते. तुम्ही जर तिथे ऍडव्हर्टाइजमेंट करताना कुठेतरी महाराष्ट्रात ऍडव्हर्टाइजमेंट करताना भोजपुरीमध्ये करताय किंवा ती तामिळमध्ये करताय तर तिथल्या लोकांना त्याच्याविषयी काहीच कळणार नाही. सो तिथे जो काही ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सला माहिती असणारी लँग्वेजेस तुम्हाला पर्टिक्युलर मार्केटमध्ये यूज करावी लागेल. देन प्रेस्टिज ऑफ द मीडिया. प्रेस्टिज ऑफ द मीडियामध्ये येतं, इट इज सेड दॅट द प्रेस्टिज ऑफ द ॲडव्हर्टायझिंग मीडियम इज ट्रान्सफर्ड टू द ॲडव्हर्टाइज प्रोडक्ट when and the appearance of Times of India, the image of newspaper is transferred to the product, and this helps in building the brand image. Sponsorship of prestigious programs such as the Oscar Award, Grammy Award, World Cup matches are also considered prestigious advertising opportunities. आता प्रेस्टिजियस मीडिया म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी जास्तीत जास्त ऑडियन्स आहेत. मग असे ठिकाण कोणते, सपोज किंवा त्या पर्टिक्युलर प्रोग्रामला एक प्रेस्टिजियस, त्याचा एक वेगळा प्रेस्टिजियस, त्याची एक वेगळी व्हॅल्यू आहे मार्केटमध्ये. मग असं काय, सपोज क्रिकेट मॅच आहे किंवा ऑस्कर अवॉर्ड आहे किंवा तिथे स्पॉन्सर वर्ल्ड कप, सॉरी ऑस्कर अवॉर्ड, ग्रॅमी अवॉर्ड्स किंवा तुमचा विवा सॉरी तुमचे फुटबॉल वर्ल्ड कप आहे. सो अशा ठिकाणी ऑडियन्स भरपूर असतो. अशा ठिकाणी ऑडियन्स भरपूर असल्या ऑडियन्स पर्यंत पोहोचायचं म्हटलं तिथे जी ऍडव्हर्टाइजमेंट केली जाते त्या ऍडव्हर्टाइजमेंटला सुद्धा तितकीच व्हॅल्यू असणार आहे. मग असाच जर मीडिया मीडिया तुम्हाला यूज करायचं म्हटलं की अशा ठिकाणी पोहोचत तर त्यासाठी तुमचं बजेटही जास्त जातं. मग असाच जर मीडिया यूज करायचा तर त्याच्यासाठी तुम्हाला मीडिया मिक्स प्रॉपर मीडिया मिक्स डिसिजन घ्यावं लागतं. देन द एडिटोरियल एन्व्हायरमेंट. Since the broadcast media, that is the radio and TV media, are government controlled, they are not perceived to have independent editorial policies. But the print media enjoys the freedom of the press, and each publication has its individual editorial philosophy. The editorial environment in turn influence reader profile. Advertisers would like to place their ads in publications having an appropriate editorial environment. For instance, the ads of political parties have
appeared in various newspapers, while the ads promoting brand names or liquor tends to use men's magazines as their vehicles. आता याच्यामध्ये काय म्हटलं तर तुमचा रेडिओ किंवा टेलिव्हिजन मीडिया जो आहे तिथे एखादी ऍडव्हर्टाइजमेंट द्यायची म्हटली तर त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा कंट्रोल असतो. त्याच्यामुळे तिथे तुम्ही कोणती ऍड प्ले करू शकत नाही गव्हर्नमेंटच्या रूल्सच्या विरुद्ध जाऊन. त्यांनी देऊन बनवून दिलेल्या रूल्स रेग्युलेशन किंवा इथिक्सच्या अंडर राहूनच तुम्हाला तिथे ऍडव्हर्टाइजमेंट करावी लागते. पण प्रिंट मीडियाला तसं नाहीये. प्रिंट मीडियाला त्यांचा स्वतःचा एक फ्रीडम आहे. त्या पद्धतीने ते त्यांची ऍडव्हर्टाइजमेंट करत असतात. म्हणून म्हटलं येते द एडिटोरियल एन्व्हायरमेंट जो आहे तो सुद्धा तुमचा मीडिया मिक्स डिसिजन डिसाईड करत असताना त्याच्यावरती इफेक्ट करतो. सो अशा पद्धतीने तुमचे हे फॅक्टर्स इफेक्टिव्ह मीडिया मिक्स डिसिजन होते. देन टाइप्स ऑफ मीडिया मिक्स डिसिजन. टाइप्स ऑफ मीडिया मिक्स मध्ये फर्स्ट वन आहे ब्रॉड मीडिया क्लासेस. This is the broad categories of media classes like print, television, radio, cinema, ambient, outdoor, internet, mobile, etc. Usually, the first step is media mix decision is to select one of more broad media classes as a part of the media mix. आता याच्यामध्ये ब्रॉड मीडिया क्लासेस म्हणजे मीडिया क्लास म्हणजे थोडक्यात तुमचे टाइप्स कोणकोणते आहेत. टाइप्स म्हणता येणार नाही कारण प्रिंट मीडिया म्हटलं तर प्रिंट मीडियामध्ये सुद्धा ब्रॉड मीडिया क्लासेस कोणते कोणते आहेत तर मॅगझिन्स, न्यूजपेपर. त्याच्यानंतर टेलिव्हिजन मीडिया म्हटलं तर टेलिव्हिजन मीडिया. देन टेलिव्हिजन मीडियामध्ये सिनेमा पण एक येतं. देन येतं आउटडोअर मीडिया, इंटरनेट, मोबाईल. हे जे तुमचे ब्रॉडली जे काही मीडिया क्लासेस आहेत त्याला म्हटलं ब्रॉड मीडिया क्लासेस. देन येतं आता हे ब्रॉड मीडिया क्लासेस सपोज सिलेक्ट केलं तुम्ही एखादा टेलिव्हिजन तर मग त्याच्यामध्ये येतं मीडिया व्हेकल. मीडिया व्हेकल कोणतं सपोज तुम्ही एखादा न्यूज चॅनल सिलेक्ट करताय न्यूज चॅनल मध्ये जी 24 तास, त्याच्यानंतर तुमचा येईल एबीपी माझा, IBM लोकमत. हे झाले तुमचे व्हेकल्स. ते मॅगझिन्स मध्ये म्हटलं तर मॅगझिन्स वेगवेगळ्या डायरेक्ट. न्यूजपेपर म्हटलं तर न्यूजपेपर मध्ये व्हेकल आले तरुण भारत, रत्नागिरी टाइम्स किंवा हे. सो हे येतात मीडिया व्हेकल्स. देन येतं मीडिया युनिट्स. द क्रिएटिव्हिटी ड्युरेशन or size is the media unit we run in the middle media vehicle. The media vehicle selected within the broad media class of a print could be Hindustan Times, Times of India, and Mail Today. And media units. The creative duration of size in the media units we run in the media vehicle. The media vehicle selected within the broad media class of print could be Hindustan Times, Times of India, and Mail Today. The media unit for Hindustan Times may be full page ad, while it may be 240 cc in Times of India and 100 cc in Mail Today. आता याच्यामध्ये मीडिया युनिट्स म्हणजे एखाद्या न्यूजपेपरला जर ऍडव्हर्टाइजमेंट दिले तर त्याचा स्पेस किती आहे तो झाला तुमचा मीडिया युनिट्स. टेलिव्हिजन मीडियाला जर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट दिले तर किती सेकंडसाठी तुमची ऍडव्हर्टाइजमेंट प्ले होणार आहे तो सेकंडचा जो स्लॉट आहे त्याला म्हटलं जाईल तुमचा मीडिया युनिट्स. सो अशा पद्धतीने 3 टाइप्स मध्ये तुमचे टाइप्स ऑफ मीडिया डिसिजन मध्ये 3 टाइप. ब्रॉड मीडिया क्लासेस त्याच्यामध्ये मीडिया क्लासेस मग त्याच्यातलाच पार्ट येतो मीडिया व्हेकल. देन येतं मीडिया युनिट्स. Then at the deciding ideal media mix. What is the right media mix? How do you determine this? In this, it's a fair assumption that single channel marketing is a thing of the past. Gone are the days of direct mail only. Even for old school publishers, today's media mix has to bridge a broad variety of channels that might include old school outdoor and direct mail, as well as new, faster growing channels like mobile, social, and every digital channel in between. So, how can cheap marketers determine the right mix for their magazine organization across the ever expanding set of options? Here are few guidelines to follow. आता याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की व्हॉट इज द राईट मीडिया मिक्स हाऊ डू यू डिटरमाइन दिस.
एखादा राईट मीडिया मिक्स कोणता आणि तो कसा डिसाईड करायचा, तर त्याच्यासाठी काही गाईडलाईन्स दिल्यात. फाइंड युअर ऑडियन्स. फर्स्ट फाइंड युअर ऑडियन्स. तुम्ही जर एखादा मोबाईल विकताय तर मोबाईल कोणाकोणाला विकणार? तो मोबाईल विकणाऱ्यासाठी तुमच्याकडे असं काही पर्टिक्युलर ऑडियन्स नसेल, कारण मोबाईल सगळेच यूज करतात. त्याच्यामुळे तिथे तुम्ही कोणत्याही पद्धतीचं मला पर्टिक्युलर ऑडियन्स बनता येणार नाही. सपोज तुम्ही पेन यूज करताय, तर पेनसाठी तुम्हाला टार्गेटेड ऑडियन्स कोण नसेल, तर एक तर प्रोफेसर्स असतील, स्टुडंट्स असतील, किंवा प्रोफेशनल जे काही ऑफिस वर्कर्स आहेत, अशी लोक असतील. सो त्याच्यासाठी तुम्ही मग तुमचा टार्गेटेड ऑडियन्स तुम्हाला फाइंड आउट करता आलं पाहिजे तुमच्या प्रोडक्टनुसार. देन सेकंड वन आहे अलाइन प्रोडक्ट अँड चॅनल. Once you located your audience, you will want to ensure that the product you are promoting makes sense for the channels you are considering. For example, brands like Starbucks and Jiffy Lube are natural fits for mobile as they are targeting clients on the go. The Maytag Man and stainless steamer might be better suited टू द ट्रेडिशनल वे. आता झालं तुमचं जसं अलाइन प्रोडक्ट अँड चॅनल. आता प्रोडक्ट तुमचा तुमच्या टार्गेटेड ऑडियन्स सिलेक्ट झाला, देन तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चॅनल्स, कोणत्या चॅनल्स तुम्हाला यूज करायचं आहे, किंवा कोणत्या चॅनलनुसार तुम्ही कोणकोणत्या टार्गेट पर्यंत पोहोचू शकता हे फाइंड आउट करायचं आहे. देन कन्सिडर सोशल. सोशल मीडिया इज ऑल्सो स्मार्ट कन्सिडरेशन फॉर ब्रँड टार्गेटिंग millennials and other audience that flock the social sites. Social data can be extremely valuable targeting tools, and social sharing is a very effective way to spread a message and grow an audience. But consider what you are marketing and whether it's appropriate for sharing. Product like trendy handbags and events like the Tough Mudder Race will do well with social sharing as people are proud to promote their engagement with the products. Anti each cream, not so much. Consider social. Social media is also smart consideration. आता सोशल कन्सिडर सोशल. आता सोशल मीडिया थ्रू जर तुम्ही तुमची ऍडव्हर्टाइजमेंट करत असाल, तर ती सगळ्यात बेस्ट आहे, कारण आजकालचा जो सगळ्यात जास्त ऑडियन्स आहेत हे तुम्हाला सोशल मीडियावरतीच भेटतील. देन थिंकिंग अबाउट व्हिडिओज. व्हिडिओ इज ऑल्सो ग्रेट. आता थिंकिंग अबाउट व्हिडिओ, एखाद्या व्हिडिओ विचार करा, कारण व्हिडिओ तुमच्या प्रोडक्ट विषयी जास्तीत जास्त माहिती व्हिडिओ देतो. आणि दुसरं म्हणजे ज्या वेळेला व्ह्युअर्स व्हिडिओ बघतो त्यावेळेस तो जास्त अट्रॅक्ट होतो, कारण व्हिडिओ हा एक असा पार्ट आहे की जो तुमच्या कन्झ्युमरला जास्तीत जास्त अट्रॅक्ट करू शकतो. देन लास्ट वन येतं तुमचं ब्रँड सेफ्टी. ब्रँड सेफ्टी म्हणजे काय? If brand safety is a concern for you on your client, you will want to consider that as you build your mix out to. In this instance, private exchange marketplace page with a trusted online publisher is the best way to ensure your ads only run on sites that align with your brand's values. If you conduct these buys through a full service marketing platform, you will also get deep analytical insights about the audience that you can apply the future campaign. तुम्ही ज्यावेळेला तुमची ऍडव्हर्टाइजमेंट करताय त्यावेळेस असा मीडिया चूज करा किंवा अशा पद्धतीने ऍडव्हर्टाइजमेंट करा की तुमच्यावरती तुमच्या कन्झ्युमरने किंवा तुमच्या ऑडियन्सने ब्लाइंडली ट्रस्ट ठेवला पाहिजे. आणि ज्यावेळेला असं होईल त्यावेळेस ते तुमच्या ब्रँडसाठी सेफ्टी असेल. जसं की तुम्हाला बऱ्याच वेळ माहिती आहे की कोलगेटने त्यांच्या ब्रँडचं नाव मार्केटमध्ये असं करून ठेवलेलं आहे की आता सर्वसामान्य माणूस जरी मार्केटमध्ये गेला तर तो कधी कुठलीही टूथपेस्ट मागत नाही, तो डायरेक्टली म्हणतो की मला कोलगेट द्या, कारण त्यांनी त्यांच्या ब्रँडची सेफ्टी त्या पद्धतीने केलेली आहे. ब्रँडचा ट्रस्ट लोकांचा त्यांच्या ब्रँडवरती त्या पद्धतीने बसलेला आहे. सो त्यालाच म्हटलं तुमचं ब्रँड सेफ्टी. देन येतं तुमचं डिसाइडिंग आयडियल मीडिया मिक्स. सो ब्रँड सेफ्टी. अँड थँक्यू.